हॅलो, नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर सगळे आम्ही गावातली मित्रमंडळी हरण्या बंदर आणि कर्दे बीचला फिरायला चाललेलो आहे. आता मित्रांनो, रात्रीच्या 1 वाजलेला आहे आणि 1 वाजता गावामध्ये आत्ता आमच्या स्पर्धा होत्या. थोडासा उशीर झाला आम्हाला जाण्यासाठी. तर मित्रांनो, आत्ता माझ्या बरोबर आहेत मित्रांनो, हे जे समोर आहेत ते सुनील देवरुखे. नमस्कार मित्रांनो. हे आहेत आपले कृष्णा मामा. नमस्कार. हे गणेश फडतरे. अमोल देवरुखे. नमस्कार. निलेश चौधरी. इकडं सोमनाथ पार्टे, विशाल देवरुखे, वैभव फडतरे आणि आपले रमेश भाऊ फडतरे. आपण समर्थ मंदिरला पोहोचलोय आणि समर्थ मंदिरला अजून एक मित्र येत आहे. मित्रांनो, फायनली आपला भाऊ आलेला आहे, राजेश भाई. रात्रीच्या 2:30 वाजलेत आणि या ठिकाणी आम्ही आत्ता केळगर घाटामध्ये पोहोचलोय आणि केळगर घाटामध्ये आत्ता इथं पोहोचलो होतो आणि गाडी इथं पंक्चर झाली. मित्रांनो, आता घाटामध्ये सन्नाटा, एकदम पूर्ण अंधार आहे, कोणत्याही गाड्या वगैरे नाही तिथं. आणि इथं बघू शकता तुम्ही, गाडी पंक्चर झाली, गाडीचा टायर एकदम भ्रष्ट झालाय. आता स्टेपनी आहे आमच्याकडे, ते आता इथं बदलावे लागणार. रात्रीच्या 2:30 वाजलेत मित्रांनो आणि इथं असा प्रॉब्लेम झालेला आहे. मित्रांनो, आता आपण केळगर घाटामध्ये इकडे सांगणार माणसाने सगळं केलं. वाघांची वगैरे खूप भीती असते, जंगली प्राणी वगैरे खूप इथं भीती आहे आपल्याला. आणि इथं गाडी आमच्या पंक्चर झाल्या, खूप भीती वाटते खरं. ऍक्च्युली सगळे मुलं असल्यामुळे एवढं काही वाटणं झालंय, परंतु खूप भीती वाटते. इथे फायनली मित्रांनो, आता टायर आपला बदलून झालाय आणि आता गुड मॉर्निंग मित्रांनो. सकाळच्या 6 वाजलेल्या आहेत, पहाटेच्या 6 वाजलेल्या आहेत आणि आम्ही आत्ता पोलादपूरच्या घाटामध्ये आहे, पोलादपूरच्या पुढं आलेलो आहे. आणि या इथं आमच्या गावातील अजून काही मित्रमंडळी पण फिरायला आले होते, तर त्यांची गाडी इथं पुढं आहे. सगळे इथं हॉटेलच्या इथं झोपलेत मामा. इथं तुम्ही बघू शकता, ही मित्रमंडळी गावातले आमचे बाकी जे होते ते आहेत इथं. सगळी झोपले गँग गाडीमध्ये. बाबू काय विठ्ठल फडतरे गँग सध्या सगळी झोपलेली आहे. कुठला पाहिजे मित्र? अरे याचा टायरचा. हे पण पोरं कुठले होते काय माहित, ते फिरायला आले होते, त्यांच्या गाडीचा काहीतरी प्रॉब्लेम झाला वाटतं. पाहण्याची मदत पाहणं पाहिजे त्यांना गाडीचा. तर माझ्या पाठीमागं एक हॉटेल आहे, या हॉटेलपाशी थांबलं होतो. हॉटेल चालू नाही, आता बंदच आहे. Thank you.
आता आपण लाडेघर मध्ये पोहोचलो आहे आणि त्या हॉटेलमध्ये स्टे करणार आहे.